सँडविच, टोस्ट सँडविच, ग्रिल सँडविच, आता काहीही बनवायचं असू दे, अजिबात काळजी नाही, त्याच्यासाठी लागणारी ग्रीन चटणी तयार आहे। नमस्कार, मी मिनल तुमचं खूप मनापासून स्वागत करते मिनल्स कुकिंग किचनमध्ये। सँडविचमध्ये चटणी खूपच इम्पॉर्टंट असते। आज आपण तेच बघूया की सँडविच चटणी कशी करायची ते। ही सँडविच चटणी ग्रीन कशी राहते, त्याची टेस्ट कशी डेव्हलप होते, तेच आज आपण बघणार आहोत। चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला। पण त्याआधी आपण बघूया त्यासाठी लागणारं साहित्य। हाफ टीस्पून जिरं, चवीप्रमाणे मीठ आणि हाफ टीस्पून काळं मीठ। हे नक्की वापरा, ह्याने खूप छान चव येते। अर्धा कप आपल्याला पुदिन्याची पानं लागतील। त्याचप्रमाणे एक बंच कोथिंबीर, म्हणजे साधारण 1.5 कप ही कोथिंबीर आहे। आणि मी इथे कोथिंबीरीचे जे दांडे असतात ते ठेवले आहेत। तुम्ही बघू शकता, मी प्रॉपर अशा ज्या दांड्या असतात कोथिंबीरीच्या त्या ठेवल्या आहेत। मला खूप कवळी कोथिंबीर मिळाली होती। तुम्हीही नक्की ठेवा, ह्याच्यामुळे छान टेस्ट येते। तिखट लागेल त्याप्रमाणे मिरच्या मी 7-8 मिरच्या घेतल्या आहेत। तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घ्या। त्याचप्रमाणे 3 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि अर्धा लिंबू आपल्याला लागेल। 2 चमचे बारीक शेव घेतली आहे। ह्याच्या बदली तुम्ही खारी बुंदीही घेऊ शकता। ही बेसनची शेव आरामात बाहेर मिळेल। अर्धा चमचा चण्याची डाळ, ही भाजलेली चण्याची डाळ आहे। ह्याच्यामुळे चटणीला जाडसरपणा येतो। ह्याच्याऐवजी तुम्ही कच्चे शेंगदाणे भाजूनही घेऊ शकता। ही बारीक शेव घेतोय आपण, ह्याच्याऐवजी तुम्ही जी खारी बुंदी येते तीही घेऊ शकता। दोन्ही गोष्टी बाजारात सहज अवेलेबल असतात आणि ह्याच्यामुळे चटणीला गडद रंग तर येतोच, पण जाडसरपणाही येतो। लसूण पाकळ्या, आलं, हिरव्या मिरच्या, तुम्हाला जेवढं तिखट हवंय त्याप्रमाणे मिरच्या कमी जास्त घेऊ शकता। जिरं, ब्लॅक सॉल्ट म्हणजेच आपण ज्याला काळं मीठ म्हणतो, पुदिन्याची पानं, कोथिंबीर, मीठ, पण आपण मीठ चवीनुसार घ्यायचंय। आपण ऑलरेडी ह्याच्यामध्ये ब्लॅक सॉल्ट घेतलं आहे। अर्ध लिंबू आपण ह्याच्यामध्ये पिळून घेतोय। थोडंसं पाणी ॲड करूया। 3 ते 4 टेबलस्पून इतकंच पाणी ॲड करायचं आहे आणि आपण आता हे मिक्सरला वाटून घेऊया। आपली परफेक्ट अशी चटणी वाटून तयार आहे। आता सँडविच बनवायचं असेल तर अजिबात टेन्शन नाही। ही चटणी बनवून तुम्ही तुमच्या सँडविचची टेस्ट अजूनच जास्त वाढवू शकता। आवडली ना चटणी? मग मिनल्स कुकिंग किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका। तसंच बाजूच्या बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील। चटणी बनवल्यानंतर चटणीचा रंग चेंज होतो, परंतु ही अशी चटणी बनवलीत तर चटणीचा रंग अजिबात बदलणार नाही। कशी वाटली रेसिपी? तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली। तोपर्यंत स्टे हेल्दी, स्टे ब्लेस्ड।